आज मी इथे कविता सादर करणार आहे खरं तर ना मी कवयित्री ना मी लेखिका पण भावना खरी असेल तर पेन काय नी ब्रश काय भावनांचे चित्रात रूपांतर करायला मागे राहत नाहीत हे अगदी खरे। अगदी तसंच मी पाहिलेल्या ओळखलेल्या आणि अनुभवलेल्या मी स्मिता या व्यक्तिमत्वाचे चित्र शब्दरूपी भाषेत टिपण्याचा मी केलेला एक छोटासा प्रयत्न आठवणींचा दागिना मी स्मिता रननवरे हे तुमचे नाव दंग आम्ही तुमच्यासोबत हास्य तुमचे गाव दंग आम्ही तुमच्यासोबत हास्य तुमचे गाव तुमच्यासोबतच्या आठवणींचे गाठोडे अलगत उघडताना मनही आनंदात बुडे अलगत उघडताना मनही आनंदात बुडे ओंजळीतले फूल तुम्ही सुगंधाने दरवळणारे डोळ्यांमध्ये स्वप्न दाटूनी आकाशाकडे बघणारे डोळ्यांमध्ये स्वप्न दाटूनी आकाशाकडे बघणारे आनंद घेऊनी गोष्टींचा अनुभवाने फुलविणे वाटते तितके सोपे नसते कणखर बनून आयुष्याचे झोके घेणे वाटते तितके सोपे नसते कणखर बनून आयुष्याचे झोके घेणे तुमच्या ज्ञानाचे तेज चेहऱ्यावर झळकते तुमच्या ज्ञानाचे तेज चेहऱ्यावर झळकते हसत हसत मागच्याला बरोबर घेऊनही चालते प्रसंगी हो पुढे मी तुझ्या पाठीशी आहे असेही म्हणते स्वतःचे ज्ञानरूपी पांघरून प्रत्येकाला घालते स्वतःचे ज्ञानरूपी पांघरून प्रत्येकाला घालते नाही कपड्यांचे वेळ नाही दागिन्यांची हौस त्यांची मात्र सदैव पुस्तकातच मौज त्यांची मात्र सदैव पुस्तकातच मौज म्हणूनच सांगावेसे वाटते तुम्हीच तुमचे कथानक तुम्हीच लेखिका तुमच्या काम घ्या समाजाचा घालून बुरखा घ्यायचा काम घ्या समाजाचा घालून बुरखा घ्यायचा काळ्या केसातला उठूनी दिसतो गजरा दिसलाच नाही तरी शोधत असतात नजरा तुम्ही म्हणजे माणुसकीचा आहेत खळखळणारा झरा तुम्ही म्हणजे माणुसकीचा आहेत खळखळणारा झरा आवाज नाही कधी आवाज नाही कधी मोठा की विरोध नाही कशाचा तुमच्या आपुलकीचा स्पर्श मात्र मनापर्यंत जाऊन पोहोचवता तुमच्या आपुलकीचा स्पर्श मात्र मनापर्यंत जाऊन पोहोचवता नको मला पुढारपण नको मला मी पण मी आहे माझ्याच शब्दकोशात कशाला हवे मोठेपण मी आहे माझ्याच शब्दकोशात कशाला मोठे मोठेपण आठवणींचा साठा असाच कायम राहणार आईप्रमाणे कुशीत घेणारा क्षण मात्र मी मिस करणार आईप्रमाणे हो, कुशीत घेणारा क्षण मात्र मी मिस करणार हो पण म्हणून इतक्यात मी नाही हा थांबणार तुमच्या नवीन आयुष्याच्या वळणावर सदैव आम्ही असणार तुमच्या नवीन आयुष्याच्या वळणावर सदैव आम्ही असणार उंच उडा आनंद घ्या सागराच्या रेतीचा स्पर्श कायम अनुभवत झोपीतून उठल्यावरही तुमचे सारे स्वप्न सत्यात उतरवत राहा झोपीतून उठल्यावरही तुमचे सारे स्वप्न सत्यात उतरवत राहा प्रभूचरणी हीच प्रार्थना सदैव राहो पाठीशी प्रभूचरणी हीच प्रार्थना सदैव राहो पाठीशी सद्विचार सद्बुद्धी सन्मार्ग असो तर सदैव तुमचे साथी असो तर सदैव तुमचे साथी धन्यवाद